ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. मुंबईचा महापौर हिंदू, मराठी आणि महायुतीचाच होईल. ठाकरेंची सत्ता आली तर मात्र उर्दू भवनच तयार होतील असा टोला मंत्री नितेश राणेंनी लगावलाय. मुंबई महापालिकेचा महापौर जो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलेला आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. मुंबई महापालिकेचा महापौर हा हिंदूच होणार, मराठीत होणार आणि तो महायुतीचाच होणार. आणि म्हणून आज जे सकाळी मी सांगितलेलं, आम्ही हिंदू आहोत, उर्दू नाही. कारण का ठाकरेंच्या कुठल्याही विचाराच्या महापौरला तुम्ही बसवलं तर मुंबईमध्ये उर्दू शाळाच वाढणार आहेत, उर्दू भवन तयार होणार आहे. कारण का उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये नवाब मलिकाच्या पत्रावर त्यांनी मुंबईमध्ये उर्दू भवन चालू करण्याचे काम सुरू केलं होतं. मुंबईमध्ये मराठी शाळा किती कमी झाल्या आहेत बघा आणि उर्दू शाळा किती वाढल्या आहेत बघा. मग जसं आता मदरसामध्ये आता जसं उर्दू शिकवायला सुरू झालेले आहेत ना, तसं उद्या ठाकरेंची सत्ता आली तर मराठी शाळा बंद करून तिथे उर्दू शाळा सुरू करतील. म्हणून मी स्पष्ट करून टाकलेलं आहे की आम्ही हिंदू आहोत, उर्दू नाही. आमच्या मुंबईमध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदूच चालणार आणि मराठीच बोलणार.